Next part, Boyle's calorimetric method for gaseous fuel and volatile liquid fuel. Bomb calorimeter for solid and volatile liquid fuel. एकदम सिंपल आहे. बॉयज कॅलरीमीटर असेल तर गॅसेस अँड व्होलाटाईल, बॉम्ब असेल तर सॉलिड अँड नॉन व्होलाटाईल लिक्विड फ्युएल. व्होलाटाईल लिक्विड फ्युएल म्हणजेच काय, पेट्रोल असेल तर त्याला पण काय म्हणतो, इट इज द व्होलाटाईल लिक्विड फ्युएल. नेक्स्ट पार्ट इज डायग्राम ऑफ बॉयज कॅलरीमेट्रिक मेथड. सिंपल, this is the diagram of Boyle's calorimetric methods. First of all, याला आपण काय म्हणतो, बर्नर. It is divided into 4 parts. बघा, first gas burner, second combustion chamber, third thermometer, and fourth is insulating cover. Boyle's calorimeter is divided into 4 parts. Total whole assembly is divided into 4 parts. First part is gas burner, second part is combustion chamber, third part is thermometer, and fourth is insulating cover. सिंपल आहे. हे लक्षात. पहिला पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय, गॅस बर्नर. या ठिकाणी जो फर्स्ट पार्ट आहे याला आपण काय म्हणतो, गॅस बर्नर. सेकंड आहे कंबशन चेंबर. या टोटल पार्टला आपण काय म्हणू शकतोय, कंबशन चेंबर, ज्यामध्ये फ्युएलचं कंबशन होतंय त्याला आपण काय म्हणतोय, कंबशन चेंबर. थर्ड आहे थर्मोमीटर, अँड लास्ट फोर्थ वन इज इन्सुलेटिंग कव्हर. आपण काय एन्व्हायरमेंट पासून हा कंबशन चेंबर टोटली सेपरेट ठेवतोय, डिटॅच ठेवतो. हे लक्षात. फर्स्ट पार्ट इज gas burner, second combustion chamber, third thermometer, and last one is insulating cover. आता या ठिकाणी आपण 2 थर्मोमीटर वापरतोय. फर्स्ट थर्मोमीटर आहे त्याला आपण म्हणू शकतोय T1 वॉटर इनलेट आणि T2 वॉटर आउटलेट. T2 मायनस T1 डिटरमाइन केलंय की आपल्याला काय मिळतं, राईज इन टेम्परेचर. हे लक्षात. T1 म्हणजे काय, इनिशियल टेम्परेचर, जे सुरुवातीस वॉटर आहे, वॉटर इनलेट आहे त्याचं टेम्परेचर, त्याला आपण काय म्हणतो T1. सेकंड आहे वॉटर आउटलेट, त्याला आपण काय म्हणतो T2. हे लक्षात. रायझिंग टेम्परेचर आपण काय करतोय, फायनल टेम्परेचर मायनस इनिशियल टेम्परेचर, म्हणजेच त्या T2 मायनस T1, त्याला आपण काय म्हणतोय, रायझिंग टेम्परेचर. आता बघा, फर्स्ट पार्ट आहे गॅस बर्नर. आता गॅसेस फ्युएल आपण इथं पास करतोय, कुठं पास करतोय, बर्नरला. त्याला आपण काय म्हणतोय, गॅस चेंबर, किंवा त्याला आपण म्हणलंय गॅस बर्नर. गॅस बर्नर असेल, इन गॅस बर्नर a known volume of gas is burned at the rate of 3 to 4 liter per minute. गॅस बर्नरला जो आपण गॅस अप्लाय करतोय, आपल्याला माहित आहे त्याचं व्हॅल्यूम, आणि त्याचा जो रेट आहे तो किती आहे, 3 to 4 liter per minute. काय म्हटलंय बघा, दिस apparatus is used for measuring calorific value of gases and volatile liquid fuel. बॉयलचं कॅलरीमीटर कशासाठी यूज करतोय आपण, this apparatus is used to measure calorific values of gases and volatile liquid fuel. Second, gas burner. In a gas burner, a known volume of gas is burned at the rate of 3 to 4 liter per minute. जो गॅस पास करतोय त्याचा जो रेट आहे याला आपण काय म्हणतोय, 3 to 4 liter per minute. याला आपण काय म्हणतोय, गॅसेस फ्युएल. हा काय, गॅस बर्नर आहे. लक्षात. गॅस बर्नरला आपण जो गॅस पास करतोय त्याचा जो रेट आहे त्याला आपण काय म्हणतोय, 3 to 4 liter per minute. सेकंड आहे त्याला आपण काय म्हणतोय, कंबशन चेंबर. थर्ड आहे त्याला आपण काय म्हटलं, थर्मोमीटर, अँड फोर्थ वन इज इन्सुलेटिंग कव्हर. सांगता येईल का, इट इज डिवायडेड इंटू 4 पार्ट्स. कोणते 4 पार्ट्स आहे तो, बॉयल्स कॅलरीमीटर इज डिवायडेड इंटू 4 पार्ट्स. फर्स्ट पार्ट गॅस बर्नर. अरे आवाज कमी कमी. फर्स्ट गॅस बर्नर, सेकंड कंबशन चेंबर, थर्ड thermometer, and fourth one is insulating cover. अरे फास्ट. नेक्स्ट कोण सांगते, चारे एकदम. फर्स्ट gas burner, सेकंड combustion chamber, थर्ड thermometer, and fourth one is insulating cover. गुड. बघा, हे लक्षात. सिंपल आहे बघा. दिस इज द ओरिजिनल इमेज. ओरिजिनल इमेज ही आपण दाखवली या ठिकाणी. बॉयल्स कॅलोरीमीटरचे ओरिजिनल इमेज. पण डायग्राम कशी आहे, पहिल्यांदा इट इज डिवायडेड इंटू 4 पार्ट्स. फर्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय, गॅस बर्नर. दुसरा पार्ट आहे कंबशन चेंबर. थर्ड आहे थर्मोमीटर, अँड फोर्थ वन इज इन्सुलेटिंग कव्हर. त्यामधला पहिला पार्ट गॅस बर्नर. इन गॅस बर्नर अ नोन व्हॉल्यूम ऑफ गॅस इज बर्न ऍट द रेट ऑफ 3 to 4 liter per minute. जो गॅस आहे त्याचा जो रेट आहे 3 to 4 per minute. हे लक्षात. हा जो गॅस बर्नर आहे, या गॅस बर्नरला आपण गॅसेस फ्युएल सप्लाय करतोय, आणि त्याचा जो रेट आहे 3 to 4 liter per minute.
येईल लक्षात. सेकंड कंबशन चेंबर, थर्ड पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय, सेकंड पार्ट आहे त्याला आपण म्हणतोय कंबशन चेंबर. अराउंड द बर्नर देयर इज अ कंबशन चेंबर हॅव्हिंग कॉपर कॉइल किंवा कॉपर ट्युबिंग कॉइल इनसाइड एज वेल एज आउटसाइड ऑफ द हीट. या ठिकाणी काय कंबशन चेंबर्स म्हणजे काय, कॉइल्स आहेत. या इनर कॉइल्सही कॉपर आहेत आणि या आउटरच्या कॉइल्सही काय तो कॉपर आहे, सांगता येईल. यालाच आपण काय म्हणतोय कंबशन चेंबर. या कंबशन चेंबर मध्ये फक्त काय इनर असू द्या किंवा आउटर काय ट्युबिंग कॉइल्स आहेत आणि या कॉइल्स कुणाच्या आहेत, कॉपर या मेटलचे. सांगता येईल का. फर्स्ट पार्ट गॅस बर्नर. गॅस बर्नर असेल नोन व्हॉल्यूम ऑफ गॅस ऍट द रेट ऑफ 3 to 4 लिटर पर मिनिट. सेकंड आहे त्याला आपण म्हणतोय कंबशन चेंबर. कंबशन चेंबर्स मध्ये काय तो इनर कॉइल्स ही कॉपर आहेत, आउटर कॉइल्स ही कॉपर्स आहेत. येईल लक्षात. सेकंड पार्ट कंबशन चेंबर अराउंड द बर्नर देयर इज अ कंबशन चेंबर हॅव्हिंग कॉपर ट्युबिंग कॉइल इनसाइड एज वेल एज आउटसाइड. येईल लक्षात. सिंपल आहे. पहिल्यांदा गॅस बर्नर, त्याचं महत्वाचं फंक्शन काय, 3 to 4 लिटर पर मिनिटनी तो गॅस सप्लाय करतोय. सेकंड आहे कंबशन चेंबर. तर या कंबशन चेंबर मध्ये या बर्नरच्या अराउंड काय तो कॉइल्स आहेत आणि या कुणाच्या कॉइल्स आहेत, कॉपरच्या. इनर ही कॉइल कॉपर आहेत, आउटर ही कॉइल्स काय तो कॉपर आहेत. काय सांगता येईल, इनर कॉइल्स कशा कुणाच्या आहेत, कॉपरच्या. आउटर कॉइल ही कुणाच्या आहेत, कॉपरच्या. येईल लक्षात. नेक्स्ट पार्ट inner coils copper as well as outer coil copper set. Water enters from top of the outer coil and moves bottom of the chamber and goes to inner coil is the exit at top. Simple आहे. थर्ड पार्ट आपण काय सांगतो बघा. फर्स्ट पार्ट गॅस बर्नर, सेकंड पार्ट कंबशन चेंबर. कंबशन चेंबर मध्ये आपण काय दाखवतोय, कॉइल्स आहेत. इनर कॉइल ही कॉपर आहे, आउटर ही कॉइल ही कॉपर आहेत आणि कुणाच्या भोवती आहे तो, या बर्नरच्या सराउंडिंगला आहे. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट आहे इनरला आपण काय करतोय, वॉटर आउटलेट आहे. या ठिकाणी काय वॉटर इनलेट आहे. आउटर कॉइलला वॉटर इनलेट आहे. आउटरला काय कनेक्ट केलंय, वॉटर इनलेट कनेक्ट करतोय. वॉटर काय होतंय, स्लोज डाऊन बॉटमला जात आहे. त्यानंतर काय इनर मधून बाहेर पडत आहे. गेलं लक्षात. वॉटर पहिल्यांदा आपण कुठं सप्लाय करतोय, आउटर कॉइलला सप्लाय करतोय. ते मग स्लोज डाऊन होत आहे आणि त्यानंतर ते पुन्हा बरोबर मिक्स होत आहे, इनर कॉइल्स मधून बाहेर पडत आहे. T1 असेल तर आपण काय म्हणतो इनलेट टेम्परेचर, T2 असेल तर आउटलेट टेम्परेचर. येईल लक्षात. वॉटर काय पहिल्यांदा कुठं सप्लाय करतो आपण, आउटर कॉइल्सला. त्यानंतर ते कुठं जातं, इनर कॉइलला आणि इनर कॉइल मधून वॉटर काय होतंय, बाहेर पडतंय. त्याला आपण काय आणि टॉपला आपण वॉटर इनलेट टॉपला दाखवतोय, वॉटर आउटलेट ही काय टॉपला आहे. येईल लक्षात. Third, water enters from top of the outer coil, moves bottom of the chamber and goes to inner coil is at the exit at the top. बाहेर पडणारा ही कुठे आहे, टॉप आहे. त्यानंतर थर्मामीटर. There are two thermometer to measure temperature of inlet and outlet water. बघा या ठिकाणी दोन थर्मामीटर दिसत आहेत. पहिला थर्मामीटर आहे त्याला आपण काय म्हणतो, इनलेट वॉटरचं टेम्परेचर काउंट करण्यासाठी वापरलाय. सेकंड थर्मामीटर आहे त्याला आपण आउटलेट वॉटरचं टेम्परेचर काउंट करण्यासाठी वापरतो. T1 कुणाला म्हणतोय, इनर वॉटरचं टेम्परेचर आपण काउंट करण्यासाठी T1 वापरतोय किंवा फर्स्ट थर्मामीटर वापरतोय. आउटलेट वॉटरचं टेम्परेचर काउंट करण्यासाठी आपण सेकंड थर्मामीटर वापरतोय, त्याला आपण काय म्हणतोय, T2. T1 कुणाला म्हणतोय, इनलेटचं टेम्परेचर काउंट करण्यासाठी T1 आणि आउटलेटचं टेम्परेचर काउंट करण्यासाठी आपण काय करतोय, सेकंड थर्मामीटर यूज करतोय. बघा सिंपल. Gas burner. In a gas burner, a known volume of gas is burned at the rate of 3 to 4 liter per minute. Second, combustion chamber around the burner. Second, combustion chamber around the burner. There is a combustion chamber having copper tubing coiled inside as well as outside of the heat. Second, water enters from top of the outer coil and moves bottom of the chamber and goes to inner coil is exit at the top. Next, thermometer. There are two thermometers to measure temperature of inlet and outlet water. Fourth part, insulating cover. The assembly is covered with insulated detached combustion chamber from atmosphere पासून त्याला आपण काय केलंय, बाजूला केलंय. Condensed steam comes out from the bottom at outlet. काय म्हटलंय त्याला आपण काय म्हणतोय, condensed steam. Condensed steam comes out from the bottom outlet. येईल का लक्षात बघा. नेक्स्ट पार्ट, फोर्थ पार्ट,
त्यालाच आपण काय म्हणतोय इन्सुलेटिंग कव्हर. हा जो पार्ट आहे हा इन्सुलेटिंग कव्हर काय करतोय ऍटमॉस्फिअर पासून हा कंबशन चेंबर टोटली काय करतोय वेगळा करतोय. वेगळ्याला आपण काय म्हणतोय इट इज डिटॅच्ड फ्रॉम ऍटमॉस्फिअर. ऍटमॉस्फिअर पासून त्याला काय वेगळं करतोय त्याला आपण काय म्हणतोय कंबशन चेंबर किंवा इन्सुलेटिंग कव्हर. इन्सुलेटिंग कव्हर असेल तर त्याला आपण काय म्हणतोय असेंबली इज कव्हर्ड विथ इन्सुलेटिंग डिटॅच्ड कंबशन चेंबर फ्रॉम atmosphere and condensed steam comes out from the bottom outlet. येईल का लक्षात बघा insulating cover the assembly is covered with insulated detached combustion chamber from the atmosphere. Condensed steam come out from the bottom of outlet आणि त्याला आपण काय म्हणतोय कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग. या ठिकाणी कंडेन्स्ड स्टीम आपण बॉटम मधून रिमूव्ह करतो. बघा सुरुवातीला याला सगळं काय म्हणतोय गॅस बर्नर. याचा जो रेट आहे तो 3 to 4 लिटर पर मिनिट. सेकंड आहे त्याला आपण म्हणू शकतोय कंबशन चेंबर. या कंबशन चेंबर मध्ये काय तो कॉइल्स आहेत. कुणाच्या कॉइल्स आहेत इनलेट कॉइल सी कॉपर आहेत आउटलेट कॉइल सी कॉपर आहेत. या इनलेट थर्ड पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय थर्मामीटर. या ठिकाणी 2 थर्मामीटर आहे. सुरुवातीचा जो थर्मामीटर आहे T1 वॉटर इनलेटचं टेम्परेचर काउंट करतोय आणि वॉटर इनलेट कुणाला कनेक्ट केले आउटर कॉइलला. त्याच वेळेला वॉटर आउटलेट कुणाला कनेक्ट केले इनर कॉइलला आणि त्या टेम्परेचरला आपण काय म्हणतोय T2. रायझिंग टेम्परेचर जर असेल T2 - T1 येईल. नेक्स्ट पार्ट आहे कंबशन चेंबर. नेक्स्ट थर्मामीटर आणि लास्ट त्याला आपण काय म्हणतोय इन्सुलेटिंग कव्हर. हा इन्सुलेटिंग कव्हर काय करतो हा जो इन्सुलेटिंग कव्हर आहे हा इन्सुलेटिंग कव्हर ऍटमॉस्फिअर पासून या कंबशन चेंबरला वेगळं करतोय डिटॅच करतोय किंवा याचं कॉन्टॅक्ट होऊ देत नाही. आणि लास्टला कंडेन्स्ड स्टीम इज कलेक्टेड ऍट द बॉटम ऑफ कंबशन चेंबर आणि वॉटर आउटलेट आपण दुसऱ्या बाजूला कलेक्ट करतोय आणि त्याला आपण काय म्हणतोय कूलिंग वॉटर. येईल लक्षात. एक्झॉस्ट गॅस नको असलेले गॅसेस आपण टॉप मधून बाहेर टाकतोय आणि वॉटर जे कलेक्ट करतोय त्याला आपण काय म्हणतोय ती पाईप आहे त्याला रबिंग ट्यूब्स म्हणतोय. बघा हा फर्स्ट पार्ट आहे गॅसेस फ्युएल. या ठिकाणी मीटर. नेक्स्ट पार्ट आहे एअर आपण सप्लाय करतोय. हा जो पार्ट आहे यालाच काय म्हणतोय इन्सुलेटिंग कव्हर. टेम्परेचर T1 आहे टेम्परेचर T2 आहे. नको असलेले गॅसेस किंवा एक्झॉस्ट गॅसेस ऍट द टॉप ऑफ कंबशन चेंबर आणि आपण स्टीम कलेक्ट करतोय ऍट द बॉटम ऑफ कंबशन चेंबर. येईल का लक्षात. बॉईज कॅलोरीमेट्रिक मेथड कुणासाठी वापरतो आपण कोण सांगता आन्सर्स. इट इज युज्ड फॉर gases, fuel and volatile liquid. gases fuel and volatile liquid fuel. And bomb calorimeter method is used for fast. Bomb calorimetric method is used for solid fuel and non volatile liquid fuel. येईल का लक्षात. याच्यावर ऑब्जेक्टिव्ह असतंय फिक्स ऑब्जेक्टिव्ह विचारला जातोय. बॉम्ब कॅलोरीमेट्रिक मेथड इज युज्ड फॉर solid fuel and non-volatile liquid fuel. Boyle's calorimetric method is used for gaseous fuel and volatile liquid fuel. Next part. Boyle's calorimetric method is classified into 4 parts. कोणते 4 parts आहे तो. फर्स्ट gas burner, combustion chamber, thermometer and insulating cover. गुड. येईल का लक्षात. डायग्राम ड्रॉ करता मग. येस सर. डायग्राम ड्रॉ करा कॅल्क्युलेशन बघून मग नेक्स्ट प्रॉब्लेम. ठीक.
अरे कंप्लीट झालं की चॅट बॉक्सला टाका. ठीक आहे. ज्ञानेश्वर, थोडं हा राहिले. हा डायग्राम कंप्लीट झालं की चॅट बॉक्सला टाका. मुलीनं झाली कंप्लीट डायग्राम. हा सानिका. Yes, sir. ठीक आहे. कोण कंटिन्यू करत आहे? साक्षी. Yes, sir. Huh. This apparatus is used to measuring CV values of gases and volatile liquid. First, gas burner. In gas burner, a known volume of gas is burnt at the rate of 3 to 4 liter per minute. Second, combustion chamber. Around the burner, there is a combustion chamber having copper turbine coiled inside as well as outside of it. Third, water enter from top of the outer coil, moves bottom of chamber and goes to the inner coil is the exist at top. Third, thermometer. There are two thermometers to measure temperature of inlet and outlet water. Fourth, insulating cover. The assembly is covered with an insulator detached combustion chamber from atmosphere. Condensed steam comes out from bottom outlet. Next, Naneshwar, fast. Naneshwar. Sai. Yes, sir. This apparatus is used to measuring calorific values of gases and volatile liquids. First, gas burner. In gas burner, a known volume of gas is burnt at the rate of 3 to 4 liter per minute. Second, combustion chamber. Around the burner, there is a combustion chamber having copper
copper tubing coiled inside as well as outside of heat. Third, water enters from top of the water coil, moves bottom of chamber and goes to the inner coil is the exist at top. Third, thermometer. There are two thermometers to measure temperature of inlet and outlet water. Fourth, insulating cover. The assembly is covered with an insulator detached. A combustion chamber from atmospheric condensed steam comes out from bottom outlet. Good. Next, Samruddhi. Yes, sir. This apparatus is used to measuring CV values of gases and volatile liquids. First, gas burner. In gas burner, a known volume of gas is burnt at rate of 3 to 4 liter per minute. Second, combustion chamber. Around the burner, there is a combustion chamber having copper tubing coiled inside as well as outside the heat. Water enters from top of the outer coil, moves bottom of chamber and goes to the inner coil. It exists at the top. Third, thermometer. There are two thermometers to measure temperature of inlet and outlet water. Fourth, insulating cover. The assembly is covered with an insulator detached a combustion chamber from atmosphere. Condensed steam comes out from bottom outlet. Good. ठीक आहे, येईल लक्षात बघा. सिंपल आहे. This apparatus is used to measuring calorific values of gases and volatile liquid. Gas burner. In a gas burner, a known volume of gas is burned at the rate of 3 to 4 liter per minute. Combustion chamber. Around the burner, there is a combustion chamber having copper tubing coil inside as well as outside of the heat. Water enters from top of the outer coil, moves bottom of the chamber and goes to the inner coil is exit at top. Thermometer. There are two thermometers to measure temperature of inlet and outlet water. Insulating cover. The assembly is covered with an insulator detached a combustion chamber from atmosphere. Condensed steam comes out from the bottom outlet. Next part is working. Simple. Circulation of water and burning of gases fuel are continued at constant rate for above 50 minutes for initial warming of fuels period. When steady conditions are established, then readings are taken simultaneously of the following. First, volume of gas burn at even temperature and pressure in certain time period. Second, quantity of water passing through the coil during the same time. Third, steady rise in temperature. And fourth, mass of water condensed in ट्रप at the same time. सांगता येईल का बघा. सिंपल आहे. वर्किंग सर्क्युलेशन कोण कंटिन्यू करतोय? देवकी. Yes, sir. Working. Circulation of water and burning of gas fuel are continued at the constant rate of for above 15 minutes for initial warming of fuels period. When the steady condition of established, then readings are taken simultaneously of following. First, volume of gas burned at even temperature and pressure in certain time period. Second, quantity of water passing through the coil during the same time. Next, third. Third, the steady rise in temperature. Fourth, the mass of water condensed through at the same time. Now, LCV. नाही एक खालचे राहू दे. नेक्स्ट फक्त फोर्थ कंडिशन, वर्किंग एंड कंडिशन्स. फास्ट. साक्षी. Yes, sir. Working. Circulation of water and burning of gases fuel are continued at constant rate for about 15 minutes for initial warming of fuel periods. When the steady condition are established, then reading are taken simultaneously of the following. First, volume of gas burned at even temperature and pressure in certain time period. Second, quantity of water passing through the coil during the same time. Third, Next, third. the steady rise in temperature. Fourth, mass of water condensed in trough at the same time. Good. Raj, working. Yes, sir. Working. Circulation of water and burning of gaseous fuel are continued at constant rates for about 15 minutes for initial warming of fuels periods. When the steady conditions are established, then readings are taken simultaneously of the following. First, volume of gas burn at even temperature and pressure in certain time period. Second, quantity of water passing through the coil during the same time.
Third, Third, steady rise in temperature. the steady rise in temperature. Fourth, mass of water condensed in through at the same time. गुड. हे लक्षात आणि सगळे व्हॅल्यू आपण एमकेएस मध्ये घेतोय. ठीक आहे. काय डाऊट आहे का कोणाला? बघा सिंपल आहे. सर्क्युलेशन आपण वॉटरचं करतोय त्याचबरोबर बर्निंग ऑफ गॅसेस फ्युएल कंटिन्यू करतोय ऍट कॉन्स्टंट रेट फॉर 15 मिनिट्स 15 मिनिटासाठी करतोय फॉर इनिशियल वॉर्मिंग ऑफ फ्युएल periods when steady conditions. कोणत्या conditions आहेत? First, volume of gas burn at even temperature and pressure in certain time period. Second, quantity of water passing through the coil during the same time. Third, steady rise in temperature. And fourth, mass of water condensed in drop at same time. ठीक है. Calculation first. Volume of gas burn at STP in certain time t is equal to V. Mass of cooling water passed in time t is equal to W. Temperature of inlet water is equal to T1. Temperature of outlet water is equal to T2. Mass of steam condensed is equal to M. Higher calorific value of fuel is equal to Q. Latent heat of steam is equal to 587 kilocalorie. Calculation. Volume of gas burn at STP in a certain time t is equal to V. Mass of cooling water passed in time t is equal to W. Temperature of inlet water is equal to T1. Temperature of outlet water is equal to T2. Mass of steam condensed is equal to M. Higher calorific value is equal to Q. Latent heat of steam is equal to 587 kilocalorie per kg. Heat absorbed by circulating water W T2 minus T1. Heat produced by combustion of fuel is equal to VQ. Next, assuming no heat losses, we get heat produced by combustion of fuel is equal to heat absorbed by cooling water. म्हणजेच काय येईल? VQ is equal to W T2 minus T1. Q is equal to W T2 minus T1 divided by P. हा वेळ ट्रान्सफर झाला आणि यालाच आपण काय म्हणतो? हायर कॅलोरिफिक व्हॅल्यू. येईल का लक्षात? यालाच आपण काय म्हणणार आहे? हायर कॅलोरिफिक व्हॅल्यू. श्रद्धा, कॅल्क्युलेशन. श्रद्धा. 07 श्रद्धा, 08 वैष्णवी, ठीक आहे. B13 श्रद्धा. Sir, कॅल्क्युलेशन. calculation volume of gas burn at STP in a certain time t is equal to V. Second, mass of cooling water passed in time t is equal to W. Third, temperature of inlet water is equal to T1. Fourth, बरोबर. टेम्परेचर ऑफ आउटलेट वॉटर. fifth, mass of steam condensed is equal to M. Sixth, higher calorific value of fuel is equal to Q. Latent heat of steam is equal to 587 kilocalorie per kg. 8, heat absorbed by circulating water is equal to W is equal to T2 minus T1, and heat produced by combustion of fuel is equal to V into Q. Assuming no heat loss. Assuming no heat losses, we get heat produced by combustion of fuel is equal to heat absorbed by cooling water. काय येईल फॉर्म्युला? VQ is equal to Q W. is equal to W in bracket T2 minus T1. आणि फायनल फॉर्म्युला Q is equal Q to is equal to W in bracket T2 minus T1 divided by V kilocalorie per meter cube. या ठिकाणी बघा हीट ऍब्सॉर्ब बाय सर्क्युलेटिंग वॉटर इज इक्वल टू W into T2 minus T1. गुड. नेक्स्ट कौन कंटिन्यू करते हैं? फास्ट. मुकुंद. Calculation first, volume of gas burn at STP in a certain temperature, certain time t equal to V. Second, mass of cooling water passed in time t is equal to W. Third, temperature of inlet water T1. Fourth, temperature of outlet water T2. Fifth, mass of steam condensed is equal to M. Sixth, higher caloric value of fuel is equal to Q. Seventh, latent heat of steam is equal to 587 kilocalorie per kg. 8, heat absorbed by circulating water equal to W into T2 minus T1. And 9, heat
heat produced by combustion of fuel is equal to VQ. Assuming no heat losses, we get heat produced by combustion of fuel equal to heat absorbed by cooling water. VQ is equal to Q is equal to W into T2 minus T1 okay. आणि Q is equal to V transfer equal झाला to W into T2 minus T1 upon V kilocalorie per meter cube. गुड. ठीक आहे, कॅल्क्युलेशन लिहित हा Yes, sir. हा कॅल्क्युलेशन ला कम्प्लीट झालं की चॅट बॉक्सला टाक. अरे कम्प्लीट झालं की सांगा. हा 4th पॉइंट झाले. ठीक आहे, पुढे घ्या. झालं सर. हा कम्प्लीट झालं. Yes, sir.
येईल का लक्षात? फर्स्ट फॉर्म्युला जीसीव्ही किंवा त्यालाच आपण काय म्हणतो एचसीव्ही इज इक्वल टू क्यू इज इक्वल टू डब्ल्यू T2 मायनस T1 डिवाइड बाय V किलो कॅलरी पर मीटर क्यूब. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट. लिहिलं. सेकंड फॉर्म्युला घ्या. एलसीबी या ठिकाणी जीसीबी झाले. एलसीबी इज इक्वल टू एम बाय व्ही इंटू 587. सेकंड फॉर्म्युला. ठीक आहे. किंवा नेक्स्ट बघू आपण. लिहिले एवढं तरी लिहिले. फर्स्ट फॉर्म्युला काय लिहिलं सांगा. कोण सांगते फर्स्ट फॉर्म्युला? अरे बघा फर्स्ट फॉर्म्युला आपण काय लिहिला. कोणता लिहिला बघा. Q is equal to W T2 minus T1 divided by V किलो कॅलरी पर मीटर क्यूब. आता सेकंड फॉर्म्युला लिहा. हीट इज इक्वल टू M by V इंटू 587 किलो कॅलरी पर मीटर स्क्वेअर. किंवा डायरेक्ट हा फॉर्म्युला लिहा. सेकंड फॉर्म्युला LCV is equal to GCV minus M by V into 587 latent heat kilo calorie per meter cube. Keep the values W, B, M in MKS. लिहिला. फर्स्ट कोणता लिहिला? फास्ट. देवकी कोणता लिहिला पहिला फॉर्म्युला? Q is equal to W into T2 minus T1 upon V. गुड. अबोले सेकंड फॉर्म्युला कोणता लिहिणार? LCV is equal to M upon V into 587. त्याच्या पुढे हा लिहायचा. तो नाही लिहिला तरी चालते. कोणता लिहायचा? LCB is equal to GCB minus M by V into 587 लॅटेंट हीट कशामध्ये? किलो कॅलरी पर मीटर क्यूब. कोण सांगते दोन फॉर्म्युले मग? पास. वैष्णवी सांगतायत. फर्स्ट फॉर्म्युला Q equal to W into T2 minus T1 upon V kilocalories per meter cube. सेकंड फॉर्म्युला LCV equal to GCV minus M upon V into 587 latent heat kilocalories per meter. गुड. ज्ञानेश्वर दोन फॉर्म्युले. Yes, sir. Q is equal to W into T2 minus T1 upon V kilocalorie per meter cube, and LCV is equal to GCV minus CM upon V 587 latent heat kilocalorie per meter cube. याला हे कोणाचे फॉर्म्युला आहे? तो कोण सांगते? मुकुंद कोणाचे फॉर्म्युला आहे ते? कुठल्या मेथडचे? कॅलरीमीटर मेथड. कुठली मेथड बघतोय आपण सध्या? कुठली प्रोसेस आहे ऐश्वर्या? बॉईज कॅलोमेट्रिक. ते महत्वाचं आहे. कोणती प्रोसेस बघतोय आपण? बॉईज कॅलोरीमेट्रिक मेथड. बॉम्ब असेल तर कोणता फॉर्म्युला असतो? कोण सांगते? त्या फॉर्म्युलेला आपण काय म्हणतो? करेक्शन फॉर्म्युला. TF फ्यूज वायर करेक्शन, TA ऍसिड करेक्शन. TA TF जिथे येतं त्याला आपण कसलं म्हणतो? करेक्शन फॉर्म्युला. आणि या करेक्शन फॉर्म्युलेला आपण कोणता म्हणतो? बॉम्ब कॅलोरीमेट्रिक मेथड. येईल का लक्षात? एकदम सिंपल आहे. काय येईल लक्षात तुमच्या? प्रॉब्लेम आता ओळखता आला पाहिजे. व्हॅल्यूम V हा शब्द दिसला की कोणता? V हा शब्द असेल तर त्याला कसला फॉर्म्युला म्हणायचं? बॉईज कॅलोरीमेट्रिक मेथड. प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला जर काय आलो करेक्शन हा शब्द आला, करेक्शन आला की कोणता वापरायचा? करेक्शन फॉर्म्युला बॉम्ब कॅलोरीमेट्रिक मेथड. येईल का ओळखता? प्रॉब्लेम तुम्हाला दिला तर कसं पहिल्यांदा प्रॉब्लेम आयडेंटिफाय करायचा. कसं आयडेंटिफाय करणार हो? कोण सांगते? जर तुम्हाला करेक्शन्स आल्या, TF म्हणजे फ्यूज वायर करेक्शन, TA म्हणजे ऍसिड करेक्शन. करेक्शन हा शब्द आला तर कोणता फॉर्म्युला? करेक्शन फॉर्म्युला किंवा बॉम्ब कॅलोरीमेट्रिक मेथड. आणि जर तुम्हाला काय आलो व्हॅल्यूम हा शब्द आला, V आला की त्याला आपण काय म्हणतो? कसला फॉर्म्युला येईल? बॉईज. कोणता फॉर्म्युला येईल? बॉईज कॅलोरीमीटर. येईल का लक्षात? कोणते दोन वेगवेगळे? कसं ओळखायचं फॉर्म्युला? करेक्शन हा वर्ड आला की कोणता? बॉम्ब कॅलोरीमेटर. आणि व्हॅल्यूम आला की त्याला आपण काय म्हणायचं? बॉईज कॅलोरीमेट्री. आणि पर्सेंटेज आलं कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन तर त्याला आपण सुरुवातीचे फॉर्म्युले GCV चा आणि दुसरा NCV चा.
तीन टाईपचे प्रॉब्लेम. पहिलं कॅलरीफिक व्हॅल्यूचे प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये काय येतं, पर्सेंटेज येतं, कार्बन येतो, हायड्रोजन येतो, नायट्रोजन येतो, ऑक्सिजन. सेकंड करेक्शन फॉर्म्युला, त्याला आपण काय म्हणतो, बॉम्ब कॅलरीमीटर. बॉम्ब कॅलरीमीटर मध्ये काय येतं, करेक्शन्स येतात, ऍसिड करेक्शन, फ्यूज वायर करेक्शन. करेक्शन असं आल्या की कुलिंग करेक्शन, तर त्याला आपण काय म्हणायचं, बॉम्ब कॅलरीमीटर. आणि जर आपल्याला काय आलं, व्हॅल्यूम आला, व्हॅल्यूम कधी येतं, गॅसेस फ्युएल असेल तरच व्हॅल्यूम येतो. आणि व्हॅल्यूम आला, व्हॅल्यूम वर्ड आला की त्याला काय म्हणायचं, कोणता फॉर्म्युला यूज करणार तुम्ही, बॉईज कॅलोरीमेट्रिक मेथड. कोण सांगताय बॉईज कॅलोरीमेट्रिक मेथडचं फॉर्म्युले? हा ठीक आहे, कोण सांगतायत बघू आपण. हा कोण सांगताय, समृद्धी सांगताय तू, बॉईज कॅलोरीमेट्रिक मेथड? हा Yes, sir. Q is equal to W into T2 minus T1 divided by V kilocalorie per meter cube. Second formula, LCV is equal to GCV minus M divided by V into 587 latent heat kilocalorie per meter cube. हा गुड. नेक्स्ट स्नेहल, करेक्शन फॉर्म्युला सांगताय का, D01? Yes, sir. हा, करेक्शन फॉर्म्युला फॉर बॉम्ब कॅलरीमीटर काय होतो? हा, GCV Q is equal to Capital W plus small w, T2 minus T1 divided by M. काहीतरी चुकीचं सांगायला लागला तुम्ही. हा मुकुंद, काय होता करेक्शन फॉर्म्युला? STV is equal to Q is equal to capital W plus small w into T2 minus T1 plus TC minus TA plus TF upon M. हा गुड, ते करेक्ट आहे. नेक्स्ट कोण सांगताय बॉम्ब कॅलरीमीटरचा करेक्शन फॉर्म्युला? आपण प्रॉब्लेम बघितले त्याच्यावर. निलेश, काय होता फॉर्म्युला? निलेश? Yes, sir. हा, GCB is equal to Q is equal to capital W plus small w into T2 minus T1 divided by M. हा त्यानंतर करेक्शन बघितलं होतं की आपण, प्रॉब्लेम बघितलेले फॉर्म्युले पाहिजेत आपल्याला. ठीक आहे, आजचे तर आले का 2 लक्षात? आजचा कोण सांगते? वैष्णवी 08. हा, हर्षल B30 फॉर्म्युले. हर्षल सांगताय का? Yes, sir. Q is equal to W in bracket T2 minus T1 upon हा एवढंच येते सर. अपॉन V आणि सेकंड वाला लिहिलं नाही, बरोबर? नाही आठवते सर. हा, नाही आठवते. आठवत नाही हो, फॉर्म्युला लिहायला पाहिजे ना, एवढं सोपं. कोणता होता सेकंड फॉर्म्युला? LCV is equal to GCV minus M upon V into 587. हा गुड, ठीक आहे.